नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. डॉलचा ड्रेस 2 पार्टमध्ये आपण पाहिला. त्यानंतर तिसऱ्या पार्टमध्ये आपण कॅप कशी विणायची ते पाहिलं. आता चौथ्या आणि शेवटच्या पार्टमध्ये आपण ही छोटीशी मिनी पर्स कशी विणायची ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. ही जी पर्स आहे ती मी खालच्या साईडनी आतमध्ये ओढून घेतलेली आहे, जेणेकरून ही अशी सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. अन्यथा ही पर्स जी आहे मी ती सेम कॅप जी आपण विणली होती जोकर टाईप, सेम त्याच पद्धतीने विणलेली आहे. तुम्हाला ही 2 पद्धतीने कॅरी करता येते. जी पूर्ण आहे ती पर्स आहे त्या पद्धतीने ही तुम्हाला कॅरी करता येईल डॉलसाठी. आणि नंतर ही अशा पद्धतीने खालचा जो भाग आहे तो वरती घ्यायचा आणि त्याला अटॅच करून घ्यायचं. त्या पद्धतीने तुम्हाला ही कॅरी करता येईल. इथे आपण जी कॅप बनवली होती ती 5 डबल क्रोशे विणले होते, तर आपल्याला इथे पर्स विणण्यासाठी आपण 7 नंतर 7 8 9 11 13 15 अशा पद्धतीने हे डबल क्रोशे वाढवत जायचे आहेत. आणि जो छोटासा निमुळता भाग येईल तो आतमध्ये ओढून घ्यायचा आणि नंतर अशा पद्धतीने सुंदर अशी पर्स आपली तयार होणार आहे. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला ही पर्स कशी बनवायची ते शिकवलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट्स करत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा. तुम्ही व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, ऑलवर क्लिक करा. याने काय होईल तर आपल्या चॅनलवर अपलोड होणारे प्रत्येक नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचेल आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ अगदी फ्रीमध्ये शिकता येतील. 2 डबल क्रोशे वाढवत जायचे. 7 9 11 13 15 अशा पद्धतीने 2 डबल क्रोशे वाढवत जायचे. आणि त्यानंतर अर्ध्या डबल क्रोशांनी किंवा अर्ध्या खांबांनी किंवा अर्ध्या क्रोशांनी पांढऱ्या कलरने बॉर्डर बनवायची आणि छोटेसे बंद तयार करायचे व एक लटकन 5 किंवा 7 चेन बनवायचे आणि छोटंसं लटकन तयार करायचं. आणि झाली आपली डॉलची छोटीशी मिनी पर्स तयार.
इथे आपल्या डॉलचा ड्रेस, पर्स, कॅप पूर्णपणे विणून तयार झालेली आहे। आपली डॉलची ही डिझाईन इथे परफेक्ट अशी विणून तयार झालेली आहे आणि आपली डॉल परिपूर्णरित्या विणून तयार झाली। पहा किती सुंदर अशी आपली ही मिनी पर्स इथे विणून तयार झालेली आहे। भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, बाय। व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्यासाठी थँक्स। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा।